बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. मालेगाव तालुक्यातील पाडळदे गाव परिसरात मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अतिवृष्टीसारख्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे कापूस पीक पूर्णपणे खराब केले आहेत. लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अतिप्रमाणात झालेल्या पावसामुळे नष्ट झालेला आहे. पाडळदे परिसरातील शेतकरी वर्गाचे कापूस हे मुख्य पीक आहे, ते पूर्णपणे नष्ट झाल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. सदर नुकसानग्रस्त कापूस पिकाची प्रथम माहिती पाडळदे ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रवीण जिंजर यांना कळताच त्यांनी कळवाडी गटाचे जिल्हा परिषद सदस्य लकी आवागी, नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास अण्णा कांदे, तलाटी कृषी अधिकारी यांना दूरध्वनीवरून कळवले. या दरम्यान वरील सर्व अधिकारी व लोकप्रतिनिधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस पिकाची पाहणी करण्यासाठी तातडीने पोहोचले. लकी आबागील यांनी नुकसानग्रस्त कापूस पिकाची पाहणी करून दिंडोरी लोकसभेचे खासदार तथा केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांना सदर नुकसानीची माहिती कळवली व अधिकाऱ्यांना नुकसानग्रस्त कापूस पिकाची पाहणी करून पंचनामे करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना ताबडतोब माहिती पाठवा असे सांगितले. यावेळी लकी आबागील, ज्ञानेश्वर कांदे, पंकज निकम, भूषण नरवाळ तसेच गोविंदा खेरनार, भूषण सोनवणे तसेच पाडळदे गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नमस्कार, मी मंडळ कृषी अधिकारी जोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आज पाडळदे येथे उपस्थित झालो. सर्व शेतकऱ्यांसमेत आज पाणी गेले असता सदरील ठिकाणी आकस्मिक मरुगाचा प्रादुर्भाव जास्त आढळून आला आहे. सदरील जून, जुलै, ऑगस्ट या कालखंडामध्ये पावसाचा मोठ्या प्रमाणात कमी असल्यामुळे आणि पावसाचं प्रमाण पण कमी असल्यामुळे कपाशीचं पीक 15 ऑगस्टच्या दरम्यान परत पाऊस चालू झाला, त्यामुळे ही परिस्थिती इथं या ठिकाणी उद्भवलेली आहे. तर सदरील प्राथमिक पाहणी केली असता इथे आकस्मिक मरोगाचा प्रादुर्भाव इथं आढळून आला आहे. सदरील या ठिकाणी माननीय मंत्री महोदय तसेच आमदार साहेब कांदेसाहेब, परत स्थानिक सर्व पदाधिकारी गिल साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. यांच्यासमेत आम्ही या ठिकाणी पाहणी केली. या ठिकाणी आता साधारण 100 पेक्षा जास्त शेतकरी उपस्थित झाले. या शेतकऱ्यांसमेत आम्ही इथं पाहणी केली आहे. यासाठी कृषी विभाग, महसूल विभाग यांच्यासमेत आम्ही संयुक्त आज पाहणी दौरा केलेला आहे. या ठिकाणी आज आम्हाला कापसाचं पीक हे वरपासून तर खालपर्यंत असं सुकलेल्या अवस्थेत आढळून आलंय आणि सदैव मागच्या 2-3 हप्त्यात मागच्या 2-4 दिवसात पण पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे इथे आकस्मिक रोगाचा प्रादुर्भाव आढळून आलाय. सदरील ठिकाणी पाहणी केल्यानंतर आम्ही पंचनाम्यासंदर्भात वरिष्ठांचे आदेश आम्ही घेतल्यानंतर लगेच पंचनामे करून देऊ. तर तत्पूर्वी आकस्मिक मरोगासाठी आम्ही कापसामध्ये एक बुरशीनाशक आणि युरियाचे आम्ही उपाययोजना करण्यास आहेत. त्यासाठी 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml कॉपर ऑक्सिक्लोराईड तसेच 150 ग्रॅम युरिया असं दोन्हीचं मिश्रण करून एका झाडाला साधारण 150 ml टाकण्याचं आम्ही कळवलं आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आता इथं उपाययोजना पण चालू केल्या आहे. तर काही ठिकाणी तालुक्यात या ठिकाणी अशा पद्धतीने आकस्मिक मरोग झाला होता, त्या ठिकाणी अशा उपाययोजना केल्यानंतर ती झाडं रिकव्हर झाली होती. तर त्या ठिकाणी अशाच आम्ही इथं उपाययोजना करण्यास सांगितले. आज पाडळदे, देवगड, शेरूळ या शिवारात अचानक पाऊस मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्यामुळे अतिवृष्टीसारखा परिणाम शेतांवर पिकांवर झालेला आहे आणि पाळत शिवारात तुम्ही बघू शकता की पिकांवर एक मररोगसारखा काही रोग आलेला आहे, ज्याच्यामुळे उभे पिकं म्हणजे हातात आलेले पिकं हे मान टाकत आहेत आणि जवळजवळ 70-80% पीक हे बरबाद झालेले आहे. एवढं 10-20% पीक वाचवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी कृषी सहाय्यक किंवा मंडळ कृषी अधिकाऱ्यांनी एक कृषी उद्योग नाशिक याचं कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP असं एक काहीतरी मिश्रण आहे जे त्यांचं वैज्ञानिक यांनी प्रमाणित केलेलं मिश्रण दिलं आहे, ते वापरायला शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे, जेणेकरून उरलेलं पीक वाचवता येईल. परंतु जे नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई ही मिळाली पाहिजे आणि
मिळाली पाहिजे नव्हे तर हा शेतकऱ्यांचा हक्कच आहे। मागच्या वर्षीची सुद्धा जी अतिवृष्टीचे नुकसान भरकाई होती मालेगाव तालुक्यातल्या जवळजवळ 44 गावांना ती अजून मिळालेली नाही। मागे वर्षाभरपूर्वी सुद्धा शासनाला तहसीलदारांमार्फत आम्ही निवेदन दिलेलं होतं, परंतु मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्याला आता सुद्धा न्याय मिळत नाहीये। आता परत दरवर्षी निसर्ग हा शेतकऱ्याचा शेतकरी निसर्गाच्या कोपाला बळी पडत आहे। अत्यंत विदारक असं दृश्य या शेतात आहे, चालता येत नाहीये, पिकांनी मान टाकलेली आहे आणि याचा आता कोणीच वाली राहिलेला नाही। आता वेळ आलेली आहे की शासनाने याचा अत्यंत गांभीर्याने विचार करावा। तसं मंडळ कृषी अधिकारी आता इथे आलेले आहेत, ते पंचनामे करतायत, कृषी सेवक इथे आलेले आहेत, तलाठी आलेले आहेत, तहसीलदारांची चर्चा झाली आहे, खासदार मंत्री भारती पवारांची चर्चा झालेली आहे। शेतकऱ्यांना आता भरीव मदतीची अपेक्षा आहे आणि बळीराजा जर राहील तरच हा देश चालणार आहे। म्हणून शासनाला या माध्यमातून विनंती करतो, विनंती वजा इशारा देतो की सर्वप्रथम मागची नुकसान भरपाई शिरोळ कळवाडे दापुरे हिसवाळ या परिसरातली मागची जी नुकसान भरपाई ती तातडीने द्यावी आणि हे आता जे नुकसान। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा, प्रभूभूमी ऍप डाऊनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा।